नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर तुषार घाटगे, जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर। काल आपण BA भाग 2 या वर्गातील पेपर नंबर 3 मधील मृदा भूगोल याचा अभ्यासक्रम बघितला। आज आपण सर्वसाधारणपणे पेपर नंबर 4 रिसोर्स ज्योग्राफी साधन संपत्ती भूगोल याचा अभ्यासक्रम आपण बघणार आहे। गेल्या लेक्चरला आपण बघितलेलं होतं की कशा पद्धतीने एकूण 4 मॉडेलमध्ये 50 मार्काचा पेपर हा कव्हर झालेला आहे मृदा भूगोल। आज आपण जो बघणार आहे तो म्हणजे साधन संपत्ती भूगोल। हा साधन संपत्ती भूगोलमध्ये आपल्याला बघायचं आहे की एकंदरीतच पृथ्वीच्या पृष्ठभागावर असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या साधन संपत्तीचा कशा प्रकारच्या साधन संपत्ती आहे त्याचा आपण या ठिकाणी विचार करणार आहे। यामध्ये सुद्धा एकूण 4 मॉड्यूल आहेत। पहिलं मॉड्यूल आहे इंट्रोडक्शन टू रिसोर्स ज्योग्राफी, म्हणजे साधन संपत्ती भूगोलाचा विषय प्रवेश असं त्याला म्हटलं जातं किंवा त्याची ओळख असं त्याला म्हटलं जातं। त्यातला पहिला भाग जो आहे डेफिनेशन अँड स्कोप ऑफ रिसोर्स ज्योग्राफी, म्हणजे साधन संपत्ती भूगोलाची व्याख्या, व्याप्ती आणि स्वरूप। आता आपल्याला माहिती आहे की व्याख्या म्हणजे काय। व्याख्या म्हणजे एखाद्या विषयाचं कशा पद्धतीने त्याला डिफाईन केलं जातं, त्याला कशा पद्धतीने मर्यादित केलं जातं याचा अभ्यास आपण यामध्ये करणार आहे। यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या आपण बघणार आहे। त्यानंतर स्वरूप, त्याला कशा पद्धतीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे साधन संपत्तीला त्याचा विषय आपण चर्चा करणार आहे। आणि त्यानंतर त्याची व्याप्ती, म्हणजे साधन संपत्ती कशाला म्हणायचं, म्हणजे त्याच्या मर्यादा काय आहेत, त्याचे डायमेन्शन्स काय आहेत हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे। त्यानंतर 1.2 रिसोर्सेस कन्सेप्ट अँड क्लासिफिकेशन, म्हणजे काय साधन संपत्ती संकल्पना आणि वर्गीकरण, म्हणजे साधन संपत्ती म्हणजे काय आणि साधन संपत्तीचं वर्गीकरण कसं काय कशा प्रकारे करता येईल। जसे की आपल्याला माहिती आहे की संपणारी साधन संपत्ती आणि न संपणारी साधन संपत्ती, म्हणजे जसं की आपण बघितलेलं आहे संपणाऱ्या साधन संपत्तीमध्ये आपण बघितलं की दगडी कोळसा आहे, त्यानंतर पेट्रोलियम पदार्थ आहेत। आणि न संपणारी साधन संपत्ती म्हणजे आपण त्यामध्ये आपण विचार करणार आहे ते म्हणजे सूर्याची शक्ती असेल किंवा पवन ऊर्जा असेल याचा आपण या ठिकाणी विचार करणार। हे एक प्रकारचं वर्गीकरण झालं। त्यानंतर मेटल नॉन मेटल अशा पद्धतीचं पण आपल्याला करता येईल, म्हणजे धातू आणि अधातू साधन संपत्ती अशा प्रकारे पण आपल्याला त्याचं वर्गीकरण करता येईल। अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला याचं वर्गीकरण करता येईल। आपण ज्यावेळी हा टॉपिक सुरू करू त्यावेळी आपण त्यामध्ये डिटेल चर्चाही करणार आहे। त्यानंतर त्यामधला तिसरा भाग 1.3 जो आहे इम्पॉर्टन्स ऑफ रिसोर्स ज्योग्राफी, साधन संपत्ती भूगोलाचे महत्त्व काय। आज तुम्हाला माहिती आहे जगामध्ये या नैसर्गिक साधन संपत्तीच्या साठ्यावरच मोठ्या प्रमाणामध्ये त्या देशाची असणारी स्थिती ही अवलंबून आहे। म्हणजे एखाद्या देशाकडे जर मोठ्या प्रमाणामध्ये साधन संपत्ती उपलब्ध असेल तर तो देश श्रीमंत समजला जातो, किंवा त्याच्या उत्खननातून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेव्हेन्यू निर्माण करून तो स्वतःचं अस्तित्व मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू शकतो। जसं आपल्याला माहिती आहे की 50-60 वर्षापूर्वी अरेबियन कंट्रीजमध्ये जेवायला सुद्धा म्हणजे खायला अन्न मिळत नव्हतं अशा प्रकारची परिस्थिती होती, परंतु आज आपण बघतो आज ते देश अत्यंत श्रीमंत अशा देशांच्यामध्ये गणले जातात। म्हणजे आपण संयुक्त अरब अमिरात, म्हणजे दुबईचं आपण उदाहरण घेतलं, सौदी अरेबियाचं उदाहरण घेतलं तर आपल्या असं लक्षात येतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं श्रीमंती आलेली आहे। ती कशामुळे आली आहे तर नैसर्गिक साधन संपत्ती, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये तेलाचे साठे सापडले आणि तेलाचे साठे सापडल्यानंतर त्याचं उत्खनन करण्यात आलं आणि त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करण्यात आला आणि त्यामुळे त्याचा विकास हा मोठ्या प्रमाणामध्ये झाला। त्यामुळे साधन संपत्तीला किती महत्त्व आहे त्याच्याविषयी आपण चर्चा या टॉपिकमध्ये करणार आहे। अशा प्रकारे एकूण 3 उपघटक या पहिल्या घटकामध्ये आहेत। त्यानंतर आपण घटक नंबर 2 याला मॉड्यूल 2 असं म्हटलं जातं, मेजर रिसोर्सेस, प्रमुख साधन संपत्ती कोणती आहेत, त्या प्रमुख संपत्ती साधने कोणती आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे। पहिलं जे आहे त्यामधलं वॉटर रिसोर्सेस, जलसंपत्ती असं म्हटलं किंवा जल एक साधन संपत्ती असं म्हणून त्याला आपण म्हणू शकतो। त्यामध्ये आपण आता ह्या जलसंपत्तीमध्ये काय बघायचं आपल्याला, तर त्या जलसंपत्तीचं वितरण कशा पद्धतीचं आहे, त्याचा उपयोग काय आहे आणि त्याच्या समस्या काय आहेत। आता आपल्याला माहिती आहे जलसंपत्तीचा आपण जर विचार केला तर आता पृथ्वीच्या पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की जवळजवळ 29% ही सॉरी 29% ही जमीन आहे आणि जवळजवळ 71% काय आहे पाणी आहे।
आणि ती पाणी आणि जमीन याचं डिस्ट्रीब्युशन जे अनइवन झालेलं आहे. पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु ते मोठ्या प्रमाणामधलं जे पाणी आहे ते मोस्टली काय झालेलं आहे, ते समुद्रामध्ये अडकून पडलेलं आहे. आणि उर्वरित काही प्रमाण, म्हणजे आपण बघतो की 1% आसपास फक्त पिण्यायोग्य पाणी आहे, किंवा पोटेबल वॉटर आपण म्हणतो, किंवा ड्रिंकिंग वॉटर, किंवा ज्याला आपण कन्झ्युम करतो असं आपण पाणी म्हणतो. पण त्यातलंही बरंचसं पाणी जे आहे ते बरंचसं पाणी आईस कॅपमध्ये अडकलेलं आहे. खोल भूमिगत अंतर्गत भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी अडकलेलं आहे. त्यामुळे अत्यंत कमी प्रमाणामध्ये पाणी हे माणसाला पिण्यासाठी आणि शेतीसाठी उपयोग पडत असतं, त्यामुळे त्याच्या समस्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेल्या आहेत. आता आपण बघतो की डोमेस्टिक यूजसाठी माणसाचा दिवस पाण्यापासून सुरुवात होतो आणि शेवट रात्रीसुद्धा ते पाणी, म्हणजे पाणी पिऊनच झोपतो. म्हणजे आपण असा सर्वसामान्यपणे विचार केला तर पाणी हे प्रत्येक वेळेला आपल्याला लागत असतं, त्यामुळे त्याचा उपयोग व्यवस्थित पद्धतीने केला पाहिजे. त्याचा उपयोग जर व्यवस्थित केला नाही तर आपल्याला समस्या निर्माण होतात, जसं की वॉटर पोल्युशनची एक आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये समस्या आहे. आपण जे डोमेस्टिक यूजमधलं जे पाणी आहे, सिवेज वॉटर जे आहे, ते नद्यांमध्ये सोडतो, त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम मानवी जीवनावर होऊ शकतो. तिथले पाणी हे कंटॅमिनेटेड होऊ शकतं, किंवा इंडस्ट्रीचं वेस्ट पाणी, वेस्ट वॉटर जे आहे ते डायरेक्ट बऱ्याच वेळा कारखानेदार नदीमध्ये सोडतात, त्यामुळेसुद्धा पोल्युशन मोठ्या प्रमाणामध्ये होतं. जसं की आपण बघतो की गंगा यमुना मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युटेड झाल्या, आपल्या इथली पंचगंगासुद्धा पोल्युटेड आहे, कृष्णासुद्धा पोल्युटेड झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं जर पोल्युशन आहे, पोल्युशन मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतं. काही ठिकाणी स्केअरसिटी ऑफ वॉटर आपल्याला मिळते, पाण्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे पाऊस पडला नाही किंवा अतिवापर पाण्याचा झाला, तर त्यामुळे सुद्धा काय होतं की पाणी हे हळूहळू कमी होतं, किंवा त्याची जी खोली आहे ती भूजल पातळी जी आहे ती खोलवर जाऊ लागते, आणि त्यामुळेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. त्यानंतर त्यामधला दुसरा आहे वनसंपत्ती. आता या वनसंपत्तीमध्ये पण परत आपल्याला वितरण, उपयोग आणि समस्या बघायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे की पृथ्वीच्या पृष्ठभागावर किमान 33% भूभाग हा जंगलाने व्यापलेला असला पाहिजे, तर आणि तरच त्या ठिकाणी आपल्याला काय होतं की आपलं इथलं जे एन्व्हायरमेंट आहे ते एन्व्हायरमेंट व्यवस्थित पद्धतीने राहू शकतं. परंतु आपल्याला माहिती आहे पुस्तकी ज्ञानावर जर आपण जर विचार केला तर पुस्तकी ज्ञानावर त्याला 20-26% सांगतात, परंतु रिमोट सेन्सिंगद्वारे जर ॲनालिसिस केलं तर आपल्याला असं दिसतं की पृथ्वीच्या पृष्ठभागावर आता फक्त 10% जंगलं राहिलेली आहेत. आणि या 10% जंगलं जर राहिली असतील तर त्याचा विपरीत परिणाम मानवाला भोगावा लागणार आहे, पृथ्वीला भोगावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला काय लागेल, वनांचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपण बघणार आहे की त्याचं वितरण कशा पद्धतीचं आहे, त्याचे उपयोग आणि त्याच्या समस्या. आता समस्या आपल्याला माहिती आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आपण कंज्युमर आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लाकडाचा वापर आपण करतो आहे, कारण झाडांचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला, कागद निर्मितीसाठी केला जातो, फर्निचरसाठी केला जातो, जळण म्हणून केला जातो इंधनासाठी, त्यानंतर इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर केला जातो. आणि त्यामुळं काय होतं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जंगलतोडही केली जाते, आणि त्यामुळं काय होतं की ती समस्या निर्माण होऊ लागलेली आहे, आणि त्याच्यावर उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं आहे. पुढचा आहे एनर्जी रिसोर्सेस, त्याला आपण ऊर्जा संपत्ती असं किंवा ऊर्जा साधने असं आपण म्हणतो. परत त्याचं वितरण, उपयोग आणि समस्या ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. म्हणजे ह्या ऊर्जा साधनामध्ये आपण जर बघितलं की ह्यामध्ये खनिज तेल याचा प्रामुख्यानं समावेश होत असताना आपल्याला पाहायला मिळतं, दगडी कोळसाचा यामध्ये समावेश होत असताना आपल्याला पाहायला मिळतं, त्याचं वितरण, उपयोग आणि समस्या कशा पद्धतीचे आहेत ते आपल्या ह्यामध्ये. ऊर्जा निर्माण करण्यासाठी काही प्रमाणामध्ये अलीकडे आपण सोलर आणि विंड एनर्जी याचासुद्धा आपण या ठिकाणी विचार करतो, आणि त्यामुळं काय झालेलं आहे की हा जो घटक आहे ह्या घटकामध्ये आपण ह्या गोष्टींचा विचार या ठिकाणी करणार आहे. आणि शेवटचा आहे ह्युमन रिसोर्सेस, म्हणजे मानव एक साधन संपत्ती म्हणून त्याकडे बघितलं पाहिजे. आता आपण बघतो की पृथ्वीच्या पृष्ठभागावर पॉप्युलेशन जे आहे किंवा लोकसंख्येचं जे वितरण आहे ते वितरण कशा पद्धतीने वितरित झालेलं आहे याचा आपण अभ्यास करणार आहे. म्हणजे आपण भारताचं बघितलं तर भारताची जी पॉप्युलेशन आहे, जगामध्ये 2 नंबरला भारत आहे, 1 नंबरला चीन आहे, आणि त्यानंतर अशा पद्धतीने काय झालं की ही जी लोकसंख्या आहे, लोकसंख्या सर्व जगभर समान पद्धतीने वितरित झालेली नाही. आता अमेरिका जो इतका मोठा देश आहे, मोठे मोठे खंड आपल्याला पाहायला मिळतात, परंतु तिथली पॉप्युलेशन जी आहे ती 33 कोटीच्या आसपास आहे, आणि भारताची पॉप्युलेशन बघितली जातं जवळजवळ 137-138 कोटीच्या आसपास आपल्याला जात असताना पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी आपण जर भेटलं की भारताची जी लोकसंख्या आहे, ही लोकसंख्या हिला साधन संपत्ती म्हणून आपण उपयोगात आणलं तर काय किती फायदा त्याचा होऊ शकतो. म्हणजे ह्या लोकसंख्येचं जर आपण चांगल्या पद्धतीने युटिलायझेशन केलं तर त्याचा बेनिफिट आपल्याला अवश्य मिळू शकतो.
अब्दुल कलाम म्हटलेले होते की 2020 भारत हा महासत्ता होईल. कशाच्या जोरावर होईल? तर ह्या लोकसंख्येच्या. मग ही लोकसंख्या आपल्याला आता तसं पाहायला मिळत नाही की आपण महासत्ता झालो असं आपण छाती ठोकपणे सांगू शकत नाही. कारण काय झालं की आपल्यातली लोकसंख्या जी आहे ही लोकसंख्या नुसती संख्येनं वाढलेली आहे. त्यामधले जर त्यांचे मेंदू चांगल्या पद्धतीने जर कार्यरत असतील तर त्याचा उपयोग इथल्या देशाला, इथल्या साधनसंपत्तींना किंवा इथल्या देशाचा विकास करण्याला त्याचा उपयोग हा होऊ शकतो. आजसुद्धा सिलिकॉन व्हॅलीमध्ये भारतातील बरेच शास्त्रज्ञ, जवळजवळ 80% जास्त भारतीय तरुण तिथं काम करत आहेत. आफ्रिकेमध्ये आपले डॉक्टर्स आहेत, शिक्षक आहेत. युरोपमध्ये आपले डॉक्टर्स मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये इंजिनियर्स आहेत. अरेबियन कंट्रीजमध्ये आपले इंजिनियर्स आपले काम करत आहेत. काही लेबरसुद्धा तिथं काम करत आहेत. म्हणजे भारताचं हे क्रीम मटेरियल जे आहे हे क्रीम मटेरियल परदेशात जाऊन काम करतं आहे. मला आपण ब्रेन ड्रेन असं म्हणतो. ह्या ब्रेन ड्रेन आपल्याला थांबवला पाहिजे आणि भारतासाठी त्याचा कशा पद्धतीने उपयोग केला जातो याच्याविषयी चर्चाही केली पाहिजे. अशा पद्धतीने आपण प्रकरण नंबर 2 प्रमुख साधनसंपत्तीचा आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. त्यानंतर मॉड्यूल 3 जे आहे, सस्टेनेबल रिसोर्स अँड डेव्हलपमेंट, म्हणजे साधनसंपत्तीचा शाश्वत विकास, म्हणजे चिरकाल टिकणारी जी साधनसंपत्ती आहे तिच्याविषयी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. कन्सेप्ट ऑफ सस्टेनेबल रिसोर्स डेव्हलपमेंट, म्हणजे पहिल्यांदा त्याची संकल्पना बघायची. म्हणजे संकल्प कुठल्या विकासाला आपण चिरकाल टिकणारा विकास असं म्हणतो. म्हणजे आज आपण बघतो एखादा कारखाना जर उभा करायचा असेल तर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या लागतात. म्हणजे आपण सिस्टीम तर अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार केलेली आहे, परंतु ही सिस्टीम राबवताना आपण कुठेतरी कमी पडतो आहे. म्हणजे आजसुद्धा आपण बघ, एखादा कारखाना जर एखादं केमिकल इंडस्ट्री स्थापन करायची असेल तर आपण मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही यासाठी पर्यावरण विभागाची आपण परवानगी काढतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यांना पुरवतो, परंतु त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला नियोजन करता येत नाही आणि त्यामुळे काय होतं की पोल्युशन मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की ही जी संकल्पना आहे, शाश्वत विकासाची संकल्पना आहे, ती आपल्याला त्याचा जरा थोडक्यात अभ्यास करायचा आहे. दुसरा आहे सस्टेनेबल नॅचरल रिसोर्स डेव्हलपमेंट, वॉटर, फॉरेस्ट अँड एनर्जी, म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्तीचा शाश्वत विकास करत असताना कोणकोणत्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा आपल्याला शाश्वत पद्धतीने विकास करायचा आहे त्याच्यावर थोडक्यात आपण चर्चा करणार आहे. त्यामध्ये जल, वन आणि ऊर्जा, म्हणजे या ठिकाणी पाण्याचं आपल्याला योग्य पद्धतीने नियोजन करायला पाहिजे. त्यानंतर तिथं असणाऱ्या जंगलांचं आणि इथं असणारी ऊर्जा साधने, म्हणजे ऊर्जा साधने आपण बघितलं की वेगवेगळ्या प्रकारचे खनिजे यांचासुद्धा विकास करताना असताना आपल्याला त्याचं योग्य पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे विकास होत असतानासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणची नैसर्गिक जी ठेवण आहे ती बिघडता कामा नये याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि शेवटचा भाग आहे सस्टेनेबल ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, मानविक साधनसंपत्ती आहे तिचा शाश्वत विकास कशा पद्धतीने केला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक पाहायला मिळते की आपली शिक्षण पद्धतीही चांगली असली पाहिजे. शिकलेल्या लोकांना चांगल्या पद्धतीने रोजगार मिळाला पाहिजे, व्यवसाय त्यांना करता आला पाहिजे. नाहीतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण शिक्षण घेत असू आणि शिक्षण घेत असताना जर आपल्याला एखादी पोट भरण्यासाठी सुद्धा आपल्याकडे एखादं स्किल डेव्हलप होत नसेल तर आपल्या त्या शिक्षणाला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मानवाचा विकास करत असताना त्यांना त्या मानवाने चांगल्या पद्धतीने अशा वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य या ठिकाणी प्राप्त केली पाहिजेत. अशा संदर्भामध्ये हा मानवी साधनसंपत्तीचा शाश्वत विकास असं म्हणता येईल. त्यानंतर युनिट नंबर 4 जो आहे हा प्रॅक्टिकलसाठी आहे. हा प्रॅक्टिकलसाठी अभ्यासत असताना ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सर्वसाधारणपणे फक्त थेरॉटिकल भाग तुम्हाला लिहायचा आहे. प्रत्यक्षात तुम्हाला कुठलंही गणित घातलं जाणार नाही, त्या गणितानुसार त्याचं तुम्हाला हे सोडवलं जाणार नाही. ह्यामध्ये लिहित असताना तुम्हाला आता सपोज आपल्याकडे आपल्याला जे अभ्यासायचं, पहिला आहे प्रोपोर्शनल सर्कल, प्रमाणबद्ध वर्तुळे. आता ही प्रमाणबद्ध वर्तुळे, हे प्रमाणबद्ध वर्तुळे म्हणजे काय ह्याची व्याख्या लिहायची आहे तुम्हाला. त्यानंतर व्याख्या लिहिल्यानंतर मग तिचा उपयोग लिहायचा आहे. त्याचा उपयोग लिहिल्यानंतर त्याचं ते प्रमाणबद्ध वर्तुळ काढण्याची पद्धती लिहायची आहे. आणि त्यानंतर उदाहरणादाखल एखादं उदाहरण घ्यायचं आहे आणि त्या उदाहरणाच्या आधारे आपल्याला तिथलं प्रमाणबद्ध वर्तुळ हे तयार करायचं आहे. हे सुद्धा विथ द स्केल नसलं तरी चालतं, फक्त तुम्हाला त्याचं सूत्र माहिती असलं पाहिजे. म्हणजे प्रमाणबद्ध वर्तुळ तयार करताना कशा पद्धतीने केलं पाहिजे. आता जसं की आपण एक उदाहरण घेतलं, सपोज प्रमाणबद्ध वर्तुळ तयार करत असताना आपण लोकसंख्येचा विचार केला. सपोज एक कोकण विभागातील 3 जिल्ह्याची तुमच्याकडे पॉप्युलेशन आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर त्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या 3 जिल्ह्याची पॉप्युलेशनच्या अनुषंगाने तिथं असणारी
पॉप्युलेशन आणि ते त्या प्रत्येक जिल्ह्याचं क्षेत्रफळ तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्ही काय करणार आहे त्याचं प्रमाणबद्ध असं वर्तुळाची त्रिज्या काढणार आहे. आणि ही वर्तुळाची त्रिज्या काढल्यानंतर ते की जितकी त्रिज्या येईल तितक्या त्रिज्येचं तुम्ही वर्तुळ काढणार आणि त्यानंतर त्याचे फायदे तोटे लिहिणार आहे. ह्याचा उपयोग काय होतो, पृथ्वीच्या पृष्ठभागावर वेगवेगळ्या ठिकाणचं जे नैसर्गिक साधनसंपत्ती असेल किंवा मानवी लोकसंख्या असेल किंवा वनांचा भाग असेल किंवा जनावरांची संख्या असेल अशा वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळ्या सांख्यिकीसाठी आपल्याला अशा पद्धतीची प्रमाणबद्ध वर्तुळ हे काढता येतं. दुसरं आहे कोरोप्लेट मॅट, ह्याला छाया पद्धतीचे नकाशे असं म्हटलं जातं. हे पर्जन्यमापनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं. पर्जन्याचं प्रमाण कसं आहे हे दाखवण्यासाठी छाया पद्धतीचे नकाशे तयार केले जातात. त्यानंतर पुढचं आहे टिंब पद्धती. ही टिंब पद्धतीसुद्धा तुम्हाला लोकसंख्येसाठी त्यानंतर प्राण्यांच्या संख्येसाठी हे टिंब पद्धतीचे नकाशे तयार केले जातात. ह्याचेसुद्धा परत म्हटल्यासारखं व्याख्या, त्यानंतर त्याचे उपयोग, ते काढण्याची पद्धती, त्याचे फायदे तोटे आणि एखादं उदाहरण असं या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतर शेवटचा भाग आहे त्या सममूल्य रेषा पद्धतीचे नकाशे किंवा ह्याला आपण आयसोप्लेट मॅप असंच म्हणतो. हे सुद्धा रेनफॉलसाठी सुद्धा दाखवला जातो, पर्जन्यासाठी, तापमानासाठी दाखवला जातो. काही प्रमाणामध्ये आपल्याला समक्षार रेषा दाखवता येते, समपर्जन्य रेषा दाखवता येते. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील समान व्हॅल्यू असणारे ठिकाणांना जोडणाऱ्या रेषांना सममूल्य रेषा असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या सममूल्य रेषांचा उपयोगसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भौगोलिक माहिती दाखवण्यासाठी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने आपण हा साधनसंपत्ती भूगोल जो आहे हा पेपर नंबर साधारणपणे आपण 4 जो आहे सेमिस्टर 3 हा अत्यंत नवीन अशा पद्धतीचा घटक आपल्याला अभ्यास गेल्या वर्षीच हा अभ्यासक्रमामध्ये आपल्या आलेला आहे. याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आपण ज्यावेळी सिलॅबस सुरू करू त्यावेळी आपण त्याच्यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहे. हा एकंदरीत 50 पेपर आहे. ह्यामध्ये काल सांगितल्या पद्धतीने 10 ऑब्जेक्टिव्ज आहेत, त्यानंतर 20 टिपा आहेत आणि 20 तुम्हाला या ठिकाणी ब्रॉड क्वेश्चन आहेत, बहु काय म्हणतो आपण लॉंग ॲन्सर क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ज्यावेळी आपण सिलॅबस सुरू करू, थोड्याच दिवसात आपण सिलॅबस सुरू करतो आहे आणि त्यावेळी आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करू. धन्यवाद.